Once again, welcome in RCS High School, Subhash Nagar. Students, open page number 76, second paragraph. World Heritage Site. We are going to see the history of World Heritage Site. We had finished two paragraphs of the history of World Heritage Sites. Now see third paragraph. Shortly thereafter, in 1965, a White House conference in the United States called for a World Heritage Trust to protect historic natural sites, but to also protect the world's significant natural and scenic sites. So, in 1965, White House conference in United States called the World Heritage Trust. They called a World Heritage Trust. Why? To protect historic natural sites. वर्ल्ड हेरिटेज ट्रस्टची स्थापना करण्यात आली कशासाठी? टू प्रोटेक्ट कल्चरल, नॅचरल अँड सेनिक प्लेसेस ऑफ द वर्ल्ड. फायनली इन 1968 द इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन ऑफ नॅचरल डेव्हलप्ड सिमिलर गोल्स अँड प्रेझेंटेड देम ॲट द युनायटेड नेशन्स कॉन्फरन्स on human environment in Stockholm, Sweden in 1972. And in 1972, this is developed. International Union for Conservation for Nature. ही संस्थेची स्थापना करण्यात आली आणि या सगळ्या संस्थांचा उद्देश एकच होता, टू प्रोटेक्ट द सेनिक मीन्स नैसर्गिक, नॅचरल ब्युटी, कल्चर ऑफ द वर्ल्ड, हे सगळं त्याचं रक्षण करायचं काम, त्यासाठी हे सगळे संस्था झटत होत्या. फॉलोइंग द प्रेझेंटेशन ऑफ these goals, the convention concerning the protection of the world cultural and natural heritage was adopted by UNESCO's General Conference on November 16, 1972. And so, UNESCO decided to protect and maintain those places. अशा पद्धतीने युनेस्कोनं त्या सगळी ही ठिकाणं प्रोटेक्ट करायची, त्याचं मेंटेनन्स ठेवायचं ठरवलं आणि मग 16 नोव्हेंबर 1972ला युनेस्कोच्या जनरल काउन्सिलनं वर्ल्ड हेरिटेज साईटला मान्यता दिली, वर्ल्ड हेरिटेजची स्थापना केली. नाव सी नेक्स्ट पॅरेग्राफ. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी. आता वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीन्स समिती. वर्ल्ड हेरिटेज कमिटी आता काय असते बघूया. टुडे द वर्ल्ड हेरिटेज कमिटी इज द मेन ग्रुप रिस्पॉन्सिबल फॉर एस्टॅब्लिशिंग विच साइट्स विल बी लिस्टेड ॲज अ युनेस्कोज वर्ल्ड हेरिटेज साइट. द फंक्शन इज गिव्हन, द वर्क ऑफ कमिटी इज गिव्हन हिअर. या कमिटीचं काय कार्य आहे सांगितलंय बघा. टू लिस्ट द प्लेसेस इन द युनेस्कोज वर्ल्ड हेरिटेज साईट. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईट्समध्ये कोणती ठिकाणं समाविष्ट करायची, त्या लिस्टमध्ये कोणती ठिकाणं ठेवायची, हे काम या वर्ल्ड हेरिटेज कमिटीचं आहे. वर्ल्ड हेरिटेज कमिटी. नाव सी नेक्स्ट लाईन. द कमिटी मीन्स वन्स अ इयर अँड कन्सिस्ट्स ऑफ रिप्रेझेंटेटिव्स फ्रॉम 21 स्टेट पार्टीज that are elected for 6 years terms by the World Heritage Center's General Assembly. Now see, this World Heritage Committee meet once a year and there are 21 representatives from different nations, from different state parties, and that are elected. त्यांचं इलेक्शन घेतलं जातं that are elected by 6 years. They are there for 6 years. After 6 years, there is election and new representatives are elected. अशा पद्धतीने या वर्ल्ड हेरिटेज कमिटीमध्ये 21 मेंबर्स इलेक्ट केले जातात, निवडले जातात वेगवेगळ्या देशामधून 6 वर्षासाठी. 6 वर्ष झाली की पुन्हा त्यांची नव्यानं निवडणूक घेऊन अशा पद्धतीनं ती कमिटी बनवली जाते. द स्टेट पार्टीज आर द रिस्पॉन्सिबल फॉर आयडेंटिफाईंग. सी, आता या 21 मेंबर्स जे आहेत स्टेट पार्टीचे, त्यांचं फंक्शन सांगितले बघा. त्यांचं कार्य काय सांगितलेलं आहे? आयडेंटिफाय अँड नॉमिनेट. ती ठिकाणं आयडेंटिफाय करायची आणि नॉमिनेट करायची. नॉमिनेट सी, नामांकन. ती ठिकाणं शोधायची
आणि त्यांना नामांकन द्यायचं फॉर द वर्ल्ड हेरिटेज साईट्स within their territory to be considered for inclusion on the world heritage site. आपापल्या प्रदेशांमधून हेरिटेज प्रदेश, आपला देश किंवा आपल्या देशाच्या जवळपासची ठिकाणं निवडायची, त्यांना नॉमिनेट करायचं, हे काम या 21 मेंबर्सचं असतं. तर अशा पद्धतीने वर्ल्ड हेरिटेजचा आपण रूपरेषा बघितलेली आहे. कशा असते कमिटी. नाव सी ऑन पेज नंबर 77, बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट. आता एखादं प्लेस वर्ल्ड हेरिटेज साईट कशी बनते ते आपल्याला बघायचं. सी, देर आर 5 स्टेप्स इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट, द फर्स्ट ऑफ विच इज फॉर अ कंट्री or state party to take an inventory of its significant cultural and natural sites. See, there is first step. वर्ल्ड हेरिटेज साईट निवडण्याची पहिली स्टेप सांगितलेली आहे बघा. काय सांगितलेलं आहे? तर इन्व्हेंटरी. इन्व्हेंटरी मीन्स सखोल. काय करतात? तर ही वर्ल्ड हेरिटेज कमिटी जी आहे ती टेक एन इन्व्हेंटरी, सखोल अशी माहिती गोळा करतात त्या प्लेसची, की जिथं कल्चर आहे, जिथं नेचर आहे, अशा ठिकाणाची. दिस इज कॉल्ड द टेंटेटिव्ह लिस्ट अँड इज इम्पॉर्टंट बिकॉज नॉमिनेशन्स टू द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट विल नॉट बी कन्सिडर्ड अनलेस दिस इज कॉल्ड द टेंटेटिव्ह लिस्ट. आणि अशा पद्धतीनं ते टेंटेटिव्ह लिस्ट तयार करतात. टेंटेटिव्ह मीन्स कच्ची यादी तयार करतात. सगळ्या ठिकाणांची माहिती एकत्र गोळा करून कच्ची यादी तयार केली जाते पहिल्या स्टेपमध्ये. देयर इज फर्स्ट स्टेप, टेंटेटिव्ह लिस्ट तयार केली जाते. आणि या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये जर असेल नाव एखाद्या ठिकाणाचं तरच त्याचा समावेश वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये केला जातो किंवा नॉमिनेशनसाठी त्याचा विचार केला जातो. दिस इज कॉल्ड द टेंटेटिव्ह लिस्ट अँड इट इज इम्पॉर्टंट बिकॉज nominations to the World Heritage List will not be considered unless the nominated site was first included on the tentative list. Next, countries are then able to select sites from their tentative lists to be included on a nomination file. See the next step. Tentative list मधून अशी काही ठिकाणं निवडली जातात की ज्याचा समावेश ते नॉमिनेशन फाईलमध्ये करतात. टेंटेटिव्ह लिस्ट मधलेच काही प्लेसेसना नॉमिनेट केलं जातं, नामांकन केलं जातं पुढच्या स्टेपसाठी. द थर्ड स्टेप इज टू रिव्ह्यू ऑफ द नॉमिनेशन फाईल बाय 2 ॲडव्हायझरी बॉडीज. आणि थर्ड स्टेपला रिव्ह्यू घेतला जातो. रिव्ह्यू पुनरावलोकन, पुन्हा पाहिलं जातं, पुनरावलोकन केलं जातं, पुनर्परीक्षा घेतली जाते. कुणाची? तर या नॉमिनेशन केलेल्या ठिकाणांची. आता कोण रिव्ह्यू घेतं? तर बाय द 2 ॲडव्हायझरी बॉडीज. 2 ॲडव्हायझरी बॉडीज त्याचं रिव्ह्यू घेतात. आता पहिली ॲडव्हायझरी बॉडी कोण आहे बघा? द इंटरनॅशनल काउन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड साइट्स अँड द वर्ल्ड कन्झर्वेशन युनियन. पहिली बॉडी आहे इंटरनॅशनल काउन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड साइट्स, आणि दुसरी बॉडी आहे वर्ल्ड कन्झर्वेशन युनियन. या 2 बॉडीज रिव्ह्यू घेतात. ते ठिकाणं कशी आहेत पुन्हा एकदा बघतात, त्याची रिव्हिजन घेतली जाते त्या ठिकाणांची. अँड देन मेक रिकमेंडेशन्स टू द वर्ल्ड हेरिटेज कमिटी. आणि मग या बॉडीज, 2 ॲडव्हायझरी बॉडीज रिकमेंड करतात, वर्ल्ड हेरिटेज कमिटीला सुचवतात या नॉमिनेट केलेल्या ठिकाणांमध्ये कुठले ठिकाण चांगले आहे, रिकमेंड करतात. The World Heritage Committee meets once a year to review these recommendations and decide which site will be added to the World Heritage Site. आणि अशा पद्धतीने वर्षातून एकदा ही वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीटिंग घेते आणि डिसाईड करते, ठरवते की नॉमिनेट केलेल्या या ठिकाणामध्ये किंवा रिकमेंड केलेल्या ॲडव्हायझरी बॉडीनं रिकमेंड केलेल्या ठिकाणामध्ये कुठली ठिकाणं चांगली आहेत ते सिलेक्ट करतात वर्ल्ड हेरिटेज कमिटी. द फायनल स्टेप. आता फायनल स्टेप काय आहे बघा? द फायनल स्टेप इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट इज डिटरमाइनिंग वेदर ऑर नॉट अ नॉमिनेटेड साईट मीट्स ॲटलिस्ट वन्स ऑफ 10 सिलेक्शन क्रायटेरिया. आता वर्ल्ड हेरिटेज कमिटी काय करते? 10 क्रायटेरिया त्यांनी घालून दिलेले आहेत. क्रायटेरिया निकष. हा निकष आहे. त्या
10 निकषापैकी एक निकष, ॲटलिस्ट वन क्रायटेरिया, 10 निकषांपैकी एक निकष जर त्या प्लेसनं पूर्ण केला तर काय केलं जातं, त्या ठिकाणाचा समावेश वर्ल्ड हेरिटेजमध्ये केला जातो. पुढे सांगितलेलं आहे बघा, इफ द साईट मीट्स धीज क्रायटेरिया इट कॅन देन बी इन्स्क्राइब्ड ऑन द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. आणि अशा पद्धतीने मग हे क्रायटेरिया जर पूर्ण केले तर त्या ठिकाणाचा समावेश इन्स्क्राईब, तर ते ठिकाण समावेश केलं जातं कशामध्ये, वर्ल्ड हेरिटेज साईट्समध्ये. Once a site goes through the process and is chosen, it remains the property of the country of those territory it sits, but it also becomes considered within the international community. आणि अशा पद्धतीनं मग एकदा का त्या ठिकाणाचा समावेश वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये झाला की ते ठिकाण मग युनेस्कोचं होऊन जातं. त्याचबरोबर त्या कंट्रीचं सुद्धा त्या ठिकाणावरती तेवढाच हक्क राहतो. ओके, वी स्टॉप हिअर. Thank you very much.